हॅलो, नमस्कार. प्रगित वर्ल्ड मध्ये मी गीतांजली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदमय आणि आरोग्यदायी जाओ. बघा, टिया सुद्धा तुमच्याशी गप्पा मारते. हो ना टिया बेबी? हा, गप्पा मारते. तर मी आज तुम्हाला माहेरून काय काय आणले ते दाखवणार आहे. तर सगळ्यांच्याच माहेरून, म्हणजे माझा तर एक्सपिरियन्स तसाच आहे की जेव्हा आपण सासरहून जातो तेव्हा जेवढ्या बॅगा घेऊन जातो त्याच्यापेक्षा डबलच बॅगा माहेरून येतात. तर माझं पण सेम तसंच होतं. दरवेळेस मी जेवढ्या बॅगा घेऊन जाते त्याच्या डबलच बॅगा घेऊन येत असते. आणि सगळ्यांच्याच आईवडिलांचा आपल्या मुलीवर खूप प्रेम असतं, त्यामुळे माहेरून येताना डबलच बॅग होत असतात. तर त्यांच्याकडे, म्हणजे ज्या काही प्रत्येकाकडेच काही शेती असते किंवा खूप काही असतं म्हणूनच ते देतात, असं काही नसतं. ज्यांना जसं पॉसिबल होईल, ज्यांच्याकडे जेवढं काही आहे तर ते लेकीला देतच असतात. तर माझे मम्मी पप्पा पण मला तसं नेहमी देत असतात. तर आमच्याकडे पण शेती वगैरे नाहीये. नको. आमच्याकडे पण शेती वगैरे काही नाहीये. तर मम्मी मला नेहमीच, म्हणजे तिकडे गावाकडे कशा चांगल्या भाज्या मिळतात आणि छान असतात, चवीला सुद्धा तसंच रेटला सुद्धा कमी किमतीमध्ये खूप छान भाज्या मिळतात, त्यामुळे ती नेहमीच मला देत असते. मी पण गावाकडून काही भाज्या आणल्या, त्यासोबत अजून दुसऱ्या पण काही गोष्टी आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. काय करते टिया बेबी? तसं करू नये, इथे ठेवा. हा कान. तर भाज्या आणल्या, त्या मी तुम्हाला दाखवते आधी. तर हे बघा, हा भोपळा आणलाय अंदर घे. तर मग ती काय करते, जेव्हा गावाकडे बाजार वगैरे भरतो ना, आणि मला जायचं जेव्हा माहित असतं की मी जेव्हा जात असते, तर तेव्हा ती मला मग ज्या भाज्या तिला वाटतात तर मग त्या घरी आणल्या असतात, त्यातल्याच मग मला काहीशा देत असते नेहमीच. कारण तिकडच्या कशा शेतकऱ्यांकडून घेतलेल्या असतात भाज्या, आणि आपल्या इकडे तसं तेवढं नसतात म्हणून मग ती देत असते. त्यानंतर हे बघा, दोन्ही फ्लॉवर पण आणलेत. एक पत्ता कोबू आणि फुलकोबू जो म्हणतात तसं, दोन्ही फ्लॉवर पण दिलेत. तर टोमॅटो पण दिलेत, असे मस्त मस्त एकदम छान असे बघा, असे मस्त खूप टोमॅटो आहेत. एकदम गच्च पण आहेत, आणि गावरान टोमॅटो म्हणतात याला. तर असे टोमॅटो आहेत, साधारण 1 किलोच्या जवळपास असतील एवढे दिलेत. आणि मेथीची भाजी पण दिली. तर मी दुपारी मग अशी मेथीची भाजी केली, तर मी तिथंच ठेवली आहे मग ती. त्यानंतर हे बघा, अशी करडीची भाजी म्हणतात, तर ही करडीची भाजी पण दिली, मी आधी पण दाखवली. तर ही पण भाजी खूप छान लागते. आणि ही जी आहे ही फक्त शेतातली आहे, म्हणजे आम्ही गेले होतो शेतामध्ये मावशीच्या, तर मग तिकडून येताना तिथे होती, तर तिथून आणलेली आहे ही करडीची भाजी. त्यानंतर मग मिरच्या आणि वांगी आहेत यामध्ये. हे बघा, अशा मिरच्या आणि वांगी दिलेत. हो, मिरच्या आणि वांगी बघा, ती आपण दाखवते. हा, तर ह्या अशा एवढ्या सगळ्या भाज्या आणि या गोष्टी दिल्या आहेत. तर त्यानंतर मग ती नेहमीच घरी तूप बनवत असते, आणि छान होतं तूप. आणि घरचं, हा खायचंय खायचं. तर घरचं तूप छान होतं पण, आणि चांगलं असतं. तर मग तिने हे डब्यामध्ये तूप भरून दिलंय एवढं. हो ना टिया? काय दिलं याच्यात? तूप दिलंय ना? हा टिया बेबी. तर तूप दिलं यामध्ये. तर पहिलं पण ती मला खूप तूप द्यायची, मग तिच्याकडे आता मागच्या वेळेस, त्याच्या आधीच्या वेळेस बनलेलं नव्हतं तेवढं जास्त, म्हणून तिने मागच्या वेळेस दिलं नव्हतं. तर यावेळेस दिलेले. खायचं नाहीये बाळा, हे खायचं नाहीये, असं ठेवायचे. टियाला वाटतं यामध्ये काहीतरी खायचं म्हणून ती खायचं मागतीये. तिथे ते आण खायचं. हा, तर हे तूप पण दिले. त्यानंतर बघा, आता इकडे दाखवते. तर मी दाखवलं होतं की तुरीच्या शेंगा, तर तुरीच्या शेंगा आम्ही आणल्या, ती आपण शेतातल्याच आहे. तर ह्या तुरीच्या शेंगा आणल्या, तर ह्या तुरीच्या शेंगाचं पण भाजी कशी बनवायची याच्यामध्ये ते पण मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवले. जर कोणी पाहिलं नसेल तर नक्कीच पहा, खूप छान अशी आमटी होते. हा, तर बघा, ह्या अशा तुरीच्या शेंगा पण आणल्या आहेत एवढ्या पिशवीभरून. मग या शेंगा आता नंतर अजून कशा प्रकारे आम्ही खातात गावाकडे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक गोष्ट म्हणजे आपल्याला माहीत असायला पाहिजे गावाकडची कसं काय असतं. त्यानंतर मग तिने यावेळेस चकल्या पण दिल्यात मला बनवून, स्पेशली तिच्याकडे होतं पीठ, तर मग अशा बघा एवढ्या सगळ्या चकल्या बनवून दिल्यात तिने. काय करते टिया? टियाला पण आता सगळ्या गोष्टी, नवीन नवीन पदार्थ, शेंगा वगैरे माहीत होत आहेत. तर बघा, नंतर एवढे असे लिंब पण दिलेत. तर मला म्हणली होती की अजून घ्यायचे असेल तर घेऊन जा तू, तिकडे लोणचं बनव. पण मी म्हणलं मला काही आता यावेळेस पॉसिबल नाहीये, कारण ती यानं खूपच त्रास देते, त्यामुळे मग नको म्हटलं लोणचं वगैरे, तूच बनव म्हटलं. आणि जेव्हा मग लोणचं बनेल तेव्हा नंतर मग मी पुढच्या वेळेस घेऊन येईल. त्यामुळे मग मी फक्त खाण्यासाठीच असे एवढे लिंब आणले, आणि खूप छान मोठे मोठे असे लिंब पण आहेत हे. हा, खूप छान आहेत.
त्यानंतर काही काकडी पण आणले, काकडी पण तिकडच्या छान असतात, तर काही काकडी आणि असे छोटे छोटे पेरू आणलेत, असे छोटे छोटे हो ना टिया, टियासाठी हा पेरू पेरू खा खा, काकडी आणि पेरू आणले। मग या सगळं भाज्या रिलेटेड झालं। नंतर मग तिने काही मोहरी सुद्धा दिली आहे मला यामध्ये, यामध्ये मोहरी दिली आहे। तर मोहरी पण तिकडे म्हणजे शेतातली वगैरे तसं काही नाहीये, तिने विकतच घेतलेली, मग भरपूर होती तिच्याकडे, म्हणजे तिने माझ्यासाठी बऱ्याच वेळेला घेते काही गोष्टी की हिला पण लागतील, चांगल्या असतात त्यामुळे तिकडचा माल, म्हणून मग ती मोहरी म्हणजे ज्या गोष्टी मी तिकडून काही आणू शकते कधी गेला आलं तर अशा गोष्टी मग ती घेऊन ठेवत असते, आणि मग मी जेव्हा जाईल तेव्हा माझ्याजवळ देत असते। तर मोहरी आणली आहे। त्यानंतर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की शीतल दिदी म्हणून आहे, तर तिच्या शेतामधला लसूण तिने आणला होता, म्हणजे मम्मीला दिला होता, तर मग तिनेच मला पण दिलाय लसूण, असा चांगला लसूण हा पण खूप मोठा मोठा आहे, चांगला मस्त असा लसूण, तर एवढा लसूण तिने दिलाय, मग तिला म्हणजे मम्मीने तिला अर्धा ठेवला आणि अर्धा मला दिलाय, म्हणजे आपल्याकडे जसं बोललं ना की जे असेल त्यातलंच थोडंफार देत असते दरवेळेस। त्यानंतर मग काही डाळी आहेत दोन तीन, आणि नंतर तिने काय केलेलं की मटकी भिजू घातली होती म्हणजे मोड येण्यासाठी, आणि ती काय तिथे मग आम्हाला कर्ण झाली नाही, तर मग तिने ते पण मला बांधून दिले की तुला गेल्या गेल्या खायला होईल म्हणून, तर याला मोड आले की मग तू खा म्हणून उसळ, तर मग ते पण तिने मलाच दिले की तू घेऊन जा, तुला अर्जंटमध्ये तिकडे गेली की मग कधी काय बनवणार म्हणून, तर ते पण आणलंय। तर हे झालं सगळं भाज्या रिलेटेड असं सगळा सामान हो ना टिया, म्हणजे 7-8 दिवसांपर्यंत मला आरामात सगळ्या भाज्या ह्या पुरतात, तर अशा पद्धतीने ती दरवेळेसच देत असते। आणि बरेच वेळेला कसं होतं की बाजार जरी नसेल, म्हणजे मी यायच्या दिवशी आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी बाजार असेल, तर मग मला या सर्व गोष्टी आणून ती देत असते, आणि जरी नसेल तरी घरात जेव्हा जे काही असतात भाज्या आधीच्या आणलेल्या वगैरे, त्यातलंच मग जे काय असतं घरी ते सगळं देते, आणि मग ती दुसऱ्या दिवशी घेऊ शकते म्हणून तसं करत असते। तर एवढं सगळं सामान आणलेले, आणि हे झाल्यानंतर अजून एक गोष्ट सांगायची म्हटलं तर मग ऍपल नाही बाळा, टोमॅटो आहे। तर हे सगळं झाल्यानंतर मग आधीचा व्हिडिओ जर कोणी पाहिला असेल तर माझ्या आजीचं वर्ष श्राद्ध झालेलं आहे, आणि माझी आजी सुवासिन म्हणून गेलेली होती, म्हणजे तिकडे गावाकडे आमच्याकडे आयो गेली असं म्हणतात। तर मग सुवासिनीच्या तिकडे एक पद्धत असते, जेव्हा एखादी सुवासिन एक्सपायर होते, ऑफ होते, आणि तिचं वर्ष श्राद्ध जेव्हा असतं, तर तिचं वर्ष श्राद्ध जेव्हा असतात तेव्हा प्रत्येक ज्या महिला असतात, ज्या सुवासिनी असतात, तर अशा 13-14 सुवासिनी जेवू घालून त्यांना साडी देणे किंवा जे काही हळदी कुंकूचं वाण म्हणतात, जसं संक्रांतीला करतात तशा टाईपमध्ये थोड्याफार असतं, बांगड्या चुडे, तर त्या सर्व गोष्टी दिल्या जातात। तर तसंच मग मी तर माझ्या आजीची नातच होते, मग मला पण सुवासिन म्हणून एक साडी दिली आहे, तर मी ती पण तुम्हाला दाखवते। म्हणजे अशा टाईपच्या सगळ्यांना साड्या दिल्या, ज्या 13-14 सुवासिनी होत्या, तर त्यांच्यासाठी अशा साड्या दिलेल्या, हा डप्पा डप्पा हे बघा अशा पद्धतीची साडी आहे, तर अशा सगळ्यांना साड्या दिलेल्या आहेत 13-14 सुवासिनींना सगळ्यांना। आणि त्यासोबत मग हे तर दिलेलंच आहे, काय केलंस टिया, त्यासोबत बांगड्या पण दिल्यात, आणि हे असं एक नवीन अजून वेगळं म्हणून असं हे बघा करुंडा टाईप, पंचपण नाही म्हणता येईल याला, करुंडाच म्हणता येईल, कारण हळदी आणि कुंकाच असं दोन वाटे आहेत। थांबिया काढून दाखवू आपण, हा काढून, छान आहे हे पण वेगळं काहीतरी, म्हणजे असं खाली प्लेट आहे पान टाईप, आणि त्यामध्ये अशा दोन वाट्या ज्यामध्ये आपण हळदी कुंकू ठेवू शकतो, तर मग संक्रांतीला वगैरे पण ह्या वापरू शकतो, किंवा आपण एरवी पण कधी पण असं छान असं वापरू शकतो। तर ह्या वाट्या ज्या आहेत दोन, त्या अटॅच आहेत याला, थांबिया मी काढतीये, घे तुला टोपर, ओके। तर हे बघा अशा पद्धतीने हे आहे, म्हणजे मस्त असा हा पानाचा शेप आहे, याच्यामध्ये या दोन अशा वाट्या आहेत हळदी आणि कुंकासाठी, आणि दोन्हीसाठी पण असं एक एक छान असं झाकण आहे, तर असं झाकण याच्यावरती ठेवायचं, मस्त एकदम, थांबते दाखवते हा बघा अशा पद्धतीने आहे, खूप छान आहे। तर हे जे आहे हे त्यांनी सर्वांनाच दिले जवळजवळ, म्हणजे ज्या सर्व महिला आल्या होत्या सुवासिनी, त्या सर्व सुवासिनी महिलांना त्यांनी हे अशा पद्धतीने दिले मामींनी। तर खूप छान, म्हणजे कार्यक्रम जो आहे आमचा वर्षराचा तो पण मस्त झालेला आहे, आणि सर्वांना छान असं दान म्हणतात, म्हणजे जेवढं दान करता येईल तेवढं चांगलं असतं, तर त्यांनी मग असं एक प्रकारचे दानच झालं, तर सगळ्यांना छान असं दिलेलं आहे। आणि हे पण मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, हा ती आपण दाखवते बघा, हो ना टिया, हा कुंकाच आहे, कुंकाच
हाँ ठेवून द्या आता, ठेवून द्या आता. तर हे असं मस्त अशा पद्धतीने सगळं माहेरून आणलेलं आहे. तर नंतर मी आता तुम्हाला ही कढीची भाजी कशी बनवायची तर ते पण मी उद्याच्या व्हिडिओमध्ये जर मी उद्या बनवली तर नक्कीच तुम्हाला दाखवेन. त्याचसोबत तुरीच्या शेंगा पण कशा पद्धतीने खातोत आम्ही. म्हणजे नॉर्मली तर आपण असं डायरेक्टली कुठले पण शेंगा वगैरे आपण सोलून खातो त्यातले शेंगदाणे, पण ह्या तुरीच्या शेंगाचं अजून एक पद्धत आमच्याकडे म्हणजे कशी खातात, हा कुंकाचे, ते पण मी दाखवते. तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ मला ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू वाटल्या, दाखवू वाटल्या की म्हणजे मला माहेरून काय काय भेटतं तर ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि भरपूर अजून गोष्टी म्हणजे दोन तीन गोष्टी होत्या तर ते बांधून ठेवलेल्या, पण कसं झालं मी मावशीकडून डायरेक्टली घरी आले आणि घरी येऊन लगेच त्याच दिवशी निघाले ना, तर खूप घाई गडबड होते. कारण ती असते मग ती तिच्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात घ्यायच्या, माझ्या छोट्या मोठ्या गोष्टी, आणि गावावरून आल्यामुळे थोडंसं धावपळ झाली तर तिने पापड्या वगैरे पण भाजून ठेवल्या होत्या. आणि इकडे नंतर कापूस पण दिलेला आहे, ठेवून द्या. कापूस पण दिलाय, कापूस पण दिलाय ना टी आपल्याला, हे बघा कापूस पण दिला, छान असा कापूस वाती वगैरे बनवण्यासाठी किंवा देवाला वस्त्रमाळ बनवण्यासाठी. तर नेहमीच मी जसं तिच्याकडे काय असेल तर ती देत असते. पापड्या पण हा दाखव, पापड्या पण भाजून ठेवल्या होत्या पण त्या काही लक्षात नाही आल्या आणि ते दुसरीकडेच राहिल्या आणि मग इकडे बॅग भरून सगळी आम्ही आली, खूप गडबड झाली त्यामुळे. तर अशा पद्धतीने हा छोटासा व्हिडिओ होता, माहेरून आणलेल्या माझ्या गोष्टी होत्या मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. तर तुमच्या पण माहेरून तुम्हाला अशा पद्धतीनेच मिळतं की नाही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर सुद्धा करा. तर भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांनी आरोग्याची काळजी घ्या, काळजी घ्या, बाय बाय. चलो.